नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे विज्ञानच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाळांनो, आज आपण इव्हॉल्युएशन ऑफ ह्यूमन इव्हॉल्युएशन हा पॉइंट मुद्दा बघणार आहोत. तर याच्यामध्ये आपण हेरिडिटी अँड इव्हॉल्युएशन या टॉपिक मध्ये दिस इज अ फायनल पॉइंट इन आवर टॉपिक ह्यूमन इव्हॉल्युएशन म्हणजेच काय मानवी उत्क्रांती. तर हे मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण काय केलं होतं, हा मुद्दा हा पॉइंट चालू केला होता ह्यूमन इव्हॉल्युएशन. आणि मी हे पण सांगितलं होतं की तुम्हाला या आत्ताच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण पॉइंट कव्हर होऊन जाईल. पण मानवी उत्क्रांती हा जो मुद्दा आहे, हा जो पॉइंट आहे, तो एवढं वास्ट एक्सप्लेनेशन आहे याचं की या व्हिडिओमध्ये पण ते काय होणार नाही, कव्हर होणार नाही. आणि पुढच्या व्हिडिओ जो तुमच्या समोर येईल त्या व्हिडिओमध्ये काय होईल, आपला हा जो चॅप्टर आहे, हा जो टॉपिक आहे हेरिडिटी अँड इव्हॉल्युएशन, हा पूर्णपणे काय होईल बाळांनो, संपून जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्यूमन इव्हॉल्युएशन आज समजावून घ्यायचं आहे. आता गेल्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला 2-3 ओळीमध्ये फक्त काय केलं होतं, 2-3 लाईन्स मध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलं होतं की ह्यूमन इव्हॉल्युएशन कधी सुरुवात झाली आणि त्याचा काय फायदा झाला, बायोडायव्हर्सिटी का तयार झाली. त्याच्याबरोबर आपण बघितलं की बाबा डायनासोर, जे लास्ट डायनासोर होते, त्यांना नष्ट होण्यासाठी, त्यांची स्पेसिस नष्ट होण्यासाठी किती टाइम लागला, किती वेळ लागला. आणि तो वेळ जवळजवळ करोडो वर्षाचा होता. करोड इयर्स ॲगो त्याला लागलं, पूर्वी ते तसं घडलं होतं. आणि त्यानंतर सडनली काय झालं, ह्यूमन इव्हॉल्युएशनला सुरुवात झाली. सडनली काय झालं, ह्यूमन इव्हॉल्युएशनला काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये ह्यूमन इव्हॉल्युएशन मध्ये मानवी उत्क्रांती, आता याच्यामध्ये तुम्हाला याचं चौथीला सिंपल भाषेमध्ये दिलं होतं, सिंपल लँग्वेज वापरली होती. तेव्हा त्यांना अग्नीचा शोध लावला, त्यानंतर तो ताट मांडणे उभे राहू लागला, शेती करू लागला. ठीक आहे. पण ह्या इयत्ता 10वीच्या मानाने की बाबा आपल्याला काय करायचं आहे, महत्त्वाचे मुद्दे आणि आताचे जे कसं काय त्याच्यामध्ये सायंटिफिक नाव आहेत, त्याच्यामध्ये ते ह्यूमनचे सायंटिफिक नाव आहे, त्याच्यात किती वर्षे लागली, हे याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, समजावून घेणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे, टेल ऑफ दिस मंकी लाइक एनिमल ऑफ आफ्रिका डिसअपियर अबाउट 4 years ago. तर आपल्याला माहित आहे ह्यूमन कसा दिसायचा, मंकी लाइक, म्हणजे मानव हा माकडासारखा दिसायचा. पण त्याच्यामध्ये टेल ऑफ दिस मंकी म्हणजे त्याची जी शेपूट होती ती काय झाली, आफ्रिकेमध्ये, सर्वप्रथम आफ्रिकेमध्ये, म्हणजे त्याची जी शेपूट होती त्या मंकीची, म्हणजे तो मानवाचीच म्हणूया आपण, लाइक एनिमल ऑफ आफ्रिका डिसअपियर अबाउट 4 crore years ago. म्हटल्यावर आफ्रिकेमध्ये माकडासारखा दिसणारा जो मानव आहे, त्याची जी शेपूट आहे ती डिसअपियर होण्यासाठी किंवा नष्ट होण्यासाठी किती वर्ष लागले बाळांनो, 4 वर्ष, सॉरी 4 करोड वर्ष. 4 करोड years ago म्हणजे 4 करोड वर्षापूर्वी हे असं घडलं. ते पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर झाला असेल. पुन्हा एकदा सांगतो की माकडासारखा दिसणारा हा मानव जो साऊथ आफ्रिकेमध्ये होता, त्याला जी शेपूट होती, जे आपल्याला माहित आहे की माकडाला असते, त्यानंतर ते नष्ट होण्यासाठी किती वर्ष लागले, 4 करोड वर्ष. किती वर्षे, 4 करोड वर्ष. म्हणजे 4 दिवस लागले का, नाही. म्हणजे जसं आपण वेस्टिजियल ऑर्गनच्या बाबतीत बघितलं, जसं कशाच्या बाबतीत बघितलं, वेस्टिजियल ऑर्गन्समध्ये, की कुठलाही ऑर्गन जनरेट होण्यासाठी किंवा डिजनरेट होण्यासाठी किती वर्ष लागतात, हजारो करोडो वर्ष लागतात. जसं आपण वेस्टिजियल ऑर्गन्स मध्ये बघितलं होतं, युजलेस आणि युजफुल हे ऑर्गन्स बनण्यासाठी किती वर्ष लागतात, हजारो वर्ष लागतात. ते सडनली होत नाही. काय होत नाही, सडनली होत नाही. एन्व्हायरमेंटचा तिथं रिस्पॉन्स लागतो, एन्व्हायरमेंटचा तिथं काय लागतो, रिस्पॉन्स लागतो. आणि आपलं नावच आहे इव्हॉल्युएशन. इव्हॉल्युएशन म्हटल्यावर कसला प्रोसेस आहे, स्लो चेंजेस, स्लो प्रोसेस, अँड विच ग्रॅज्युअल चेंज. कसला चेंज आहे, ग्रॅज्युअल चेंज, म्हणजे क्रमिक होणारा बदल आहे. कसला बदल आहे, हा क्रमिक होणार. तर हा झाला पहिला मुद्दा, क्लिअर झाला. आता इथनं याच्यावर सगळा पहिल्या मुद्द्यावर सगळा डिपेंड आहे आपले 10 मुद्दे. बरं, दे डेव्हलप ड्यू टू इनलार्जमेंट इन ब्रेन, देअर हँड आल्सो इम्प्रूव्ह. म्हटल्यावर हा जो माकडासारखा दिसणारा मानव आहे, जो आफ्रिकेमध्ये दिसला, त्याची शेपूट नष्ट झाली 4 करोड वर्षापूर्वी. दुसरं असं घडलं की डेव्हलप झालं इनलार्जमेंट इन ब्रेन, म्हणजे त्याचा मेंदूचा विकास झाला. इनलार्जमेंट इन ब्रेन म्हणजे काय, मेंदूचा विकास झाला.
त्याच्या मेंदूचा काय झाला, विकास झाला. देअर हँड आल्सो इम्प्रूव्ह, आणि त्याचे हात काय झाले, इम्प्रूव्ह झाले. त्याचे हात काय झाले, इम्प्रूव्ह झाले. कुठलंही वर्क करण्यासाठी, कुठलंही फंक्शन करण्यासाठी त्याचं हात काय झाले, इम्प्रूव्ह झाले. मग आपण बघतो की बाबा पहिल्या याच्यामध्ये जेव्हा त्याचं इनलार्जमेंट ऑफ ब्रेन झालं, त्याचा मेंदूचा विकास झाला, तेव्हा तो शेती करू लागला, नागरी वस्ती वसू लागला, हस्तलिखित लिहू लागला, इंडस्ट्रियलायझेशन करू लागला. कशाच्या जोरावर, इनलार्जमेंट इन ब्रेन, म्हणजे मेंदूचा विकास झाल्यावर हे सगळ्या गोष्टी घडल्या. अँड आल्सो इम्प्रूव्ह, मग त्याचे मेंदूचा विकास झाला म्हणून त्यांना हाताचा वापर पण काय करू लागला, तो करू लागला. म्हणजे हाताचा वापर तो काय करू लागला, या सगळ्या गोष्टीसाठी, तो सगळ्या आपल्या रोजच्या लाईफ फंक्शनसाठी, लाईफ वर्कसाठी तो काय करू लागला, याचा वापर करू लागला. म्हणल्यावर इव्हॉल्युएशन कुठं सुरुवात झाली, म्हणजे पहिल्यापासून कुठल्या ऑर्गन्स मध्ये, ब्रेन मध्ये. इनलार्जमेंट इन ब्रेन म्हटल्यावर इनलार्जमेंट इन ब्रेन झालं, मेंदूचा विकास घडला, आणि मेंदूचा विकास घडल्यावर त्याचे हँड्स पण इम्प्रूव्ह झाले. बरोबर, कारण मेंदूचं आपल्याला माहित आहे की मेंदू असेल, ब्रेन असेल, तर बाकीचे सगळे काय करतात, बॉडी फंक्शन करत असतात. बॉडी पार्ट्स काय करत असतात, फंक्शन करत असतात. काल तर हा झाला तुमचा कितवा मुद्दा बाळांनो, दुसरा मुद्दा. तुम्हाला कळत आहे ना काय चाललंय, की पहिला असं घडलं, त्यानंतर असं झालं, म्हणजे चांगल्या प्रकारे इव्हॉल्युशन घडलेलं आहे. म्हटल्यावर हे लगेच घडलं का, नाही. इव्हॉल्युशन इज व्हॉट, स्लो प्रोसेस. This ape-like animal reached the South and North-South Asia. बघा, this ape-like animal reached the South and North-South Asia. म्हटल्यावर हे काय केलं, आशिया खंडामध्ये हे काय झाले, हे सगळे जे इनलार्जमेंट ब्रेन आणि हॅड मध्ये इम्प्रूव्ह झालेले जे मानव आहे, तो काय झालं की तो कुठे पोहोचला, साऊथ एशियामध्ये. जे आशिया खंडात तो पोहोचला. फायनली इव्हॉल्व इनटू गिबन अँड ओरँगटन. गिबन अँड ओरँगटन हे बाळांनो सायंटिफिक नाव आहे. हे काय आहे, सायंटिफिक नाव आहे, गिबन अँड ओरँगटन. हे कशाचे नाव आहेत, सायंटिफिक नाव आहे. कोणाची, ह्यूमनची. कोणाची, ह्यूमनची. हे कुठे आढळतात, ते जे आपण वरती मेन्शन केलेलं आहे, साऊथ अँड नॉर्थ साऊथ एशिया. ठीक आहे, म्हटल्यावर हे जे होते ते सेकंड पॉइंटचे जे ह्यूमन तयार झाले पहिल्या दोन मुद्द्यामध्ये, ते कुठे पोहोचले, एशियामध्ये. आणि फायनली त्यांच्यातून निघाला काय, गिबन अँड ओरँगटन नावाचा ह्यूमन तयार झाला. मग हा ह्यूमनचं एक कॅरेक्टर दोन सांगू शकता तुम्ही, गिबन आणि ओरँगटनचं? सिंपल आहे, असं सांगू शकता तुम्ही की टेल दिस मंकी लाइक एनिमल आफ्रिका डिसअपियर अबाउट 4 करोड इयर्स अगो. हे सांगू शकता की त्याचे जे हे होते, शेपूट होते, ती 4 करोड वर्ष लागली त्याला डिसअपियर होण्यासाठी. इनलार्जमेंट इन ब्रेन झालं, मेंदूचा विकास झाला, हँड्स इम्प्रूव्ह झाले त्यांचे. ठीक आहे, एवढं तुम्ही सांगू शकता. हा झाला तुमचा तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा बघा. गोरिला and chimpanzee finally evolved about 2.5 crores years ago. तुम्हाला हे दोन्ही पण नाव माहिती आहेत. हे पण सायंटिफिक नाव आहेत. कोणाचे, ह्यूमन. म्हणजे मंकी लाइक दिसणारा हा ह्यूमन आहे. मंकी लाइक दिसणारा हा काय आहे, ह्यूमन आहे. गोरिला असून दे, चिंपांझी असून दे, हे दोन नाव तुम्हाला माहित असतील. फायनली इव्हॉल्वड अबाउट 2.5 करोड इयर्स अगो. म्हटल्यावर हे जेव्हा दोन्ही आले साऊथ आफ्रिकामध्ये, त्यानंतर पुढची जी पिढी होती ती कुठली आहे, गोरिला आणि चिंपांझी. फायनली इव्हॉल्वड अबाउट 2.5 करोड इयर्स. म्हणजे 2.5 करोड वर्ष लागली ते तयार होण्यासाठी, ही दोन जात तयार होण्यासाठी. मंकी लाइक ॲनिमलची जात तयार होण्यासाठी किती वर्ष लागले, 2.5 म्हणजे 2.5 करोड इयर्स अगो हे लागलेलं आहे. तर हे चार मुद्दे तुम्हाला कळले का? काळजीपूर्वक एक आणि एक शब्द तुम्ही समजावून घ्या, मगच पुढचं समजणार आहे. ठीक आहे, आता पाचवा बघा. ओल्ड स्पेसिस ऑफ ॲप्स सीम्स टू बी डिफरंट वे. आता बघा, हे सगळे काय झालेले आहेत, ओल्ड झाले. हे आता वरचे जेवढे राहिले होते चार, हे सगळे ओल्ड झाले, जुने झाले सगळे जाती. ओल्ड स्पेसिस ऑफ ॲप्स सीम्स टू बी डिफरंट वे. आता काय घडलं, याच्या पुढे पण त्यांच्यात इव्हॉल्युशन व्हायला सुरुवात झाली, उत्क्रांती व्हायला सुरुवात झाली. त्यांच्यामध्ये जे जुने जाती होत्या या माकडांचे, ते आता वेगळे दिसू लागले. सीम्स टू बी डिफरंट वे. सीम्स टू बी डिफरंट वे. ते आता काय दिसायला काय झाले, आता
वेगळे दिसायला सुरुवात झालेली आहे. दे इव्हॉल्व टू करोड इयर्स अगो. आणि नवीन जात तयार झाली किती वर्षापूर्वी? 2 करोड वर्षापूर्वी. बघा म्हणजे साधारण इव्हॉल्युशनचं पिरियड जर बघितलं आपण, साधारण इव्हॉल्युशनचं पिरियड जर बघितलं याच्यामध्ये, तर आपल्याला असं समजू येईल की करोड वर्ष लागत आहे एक जात नष्ट होण्यासाठी, दुसरी जात तयार होण्यासाठी, ती नष्ट होण्यासाठी, नवीन जात तयार होण्यासाठी करोडो वर्षाचा काय आहे डिफरन्स आहे बघा. तर ओल्ड जे जुनी प्रजाती होते ते नष्ट होऊन नवीन प्रजाती येण्यासाठी 2 करोड वर्ष लागली बघा. ठीक आहे. तर हा झाला तुमचा 5वा मुद्दा. 6वा, they had to use their hand more for eating food and other work. आणि ही जे नवीन जात तयार झाली जी जर वेगळे दिसू लागले होते ते काय करू लागले? they had used their hands. ते त्यांच्या हाताचा वापर करू लागले. for eating food आपल्याला माहित आहे की अन्न पदार्थ खाण्यासाठी हाताचा ते वापर करू लागले. ठीक आहे. and more other works म्हणजे कुठलं वर्क म्हटल्यावर जे फॉरेस्ट मध्ये वर्क असतं म्हणजे त्याच्यात फार्मिंग बी येतं. ठीक आहे. म्हणजे बाकीचं जे वर्क करायचे फार्मिंगच्या व्यतिरिक्त ते पण याच्यामध्ये येतं. म्हटल्यावर हा जो ओल्ड स्पीसीज नंतरचा जो तयार झालेला ह्युमन आहे तो काय करू लागला? दे हॅड यूज देअर हँड्स. तो आपल्या हाताचा वापर करू लागला. मोर फॉर इटिंग फूड म्हणजे जास्त अन्न पदार्थ खाण्यासाठी. अँड अदर वर्क बरोबरच आहे की फूड खाल्ल्यावर अन्न पदार्थ खाल्ल्यावर त्याला वर्कसाठी एनर्जी आणि यामुळे ते काय 6वा मुद्दा आपला हा 5व्या मुद्द्यावर डिपेंड आहे. ठीक आहे. तर हे तुम्हाला समजलं असेल. पुढे Thus apes started to live on land. म्हणजे पहिला आपल्याला माहिती आहे की माकड हा झाडावरच जास्तीत जास्त काय त्याचं अधिवास असायचं. पण thus apes started to live हा कुठे आला आता? जमिनीवर. तो जमिनीवर राहू लागला. जमिनीवर काय केला? तो अधिवास आपला राहणीमान त्याने वसवलं. Thus apes started to live on land. कुठला apes? हा हे जे 2, 5 आणि 6 मुद्द्यावरून 7वा मुद्दा तयार झालेला आहे. As a forest started decline due to dry environment. बघा त्याने काय केलं? फॉरेस्टला स्टार्टेड केलं. फॉरेस्टला म्हणजे जंगल म्हणजे शेती करू लागला. पण ही जी जात होती, ही जी जात कशाची जाती की जी लँडवर राहायची, जमिनीवर राहायची, त्याचबरोबर फॉरेस्ट म्हणजे शेती करायची, ती डिक्लाइन झाली. डिक्लाइन म्हणजे नष्ट झाली काही काळानंतर. का झाली? त्याचं कारण काय असेल? ड्यू टू ड्राय एन्व्हायरमेंट. कोरडं हवामानामुळे किंवा कोरडं पर्यावरणामुळे काय घडलेलं आहे? तिथं ही जात नष्ट झालेली आहे, डिक्लाइन झाली. काय झाली? ती डिक्लाइन झालेली आहे. कळलं? बघा thus apes started to live on land. म्हणल्यावर ती जात जमिनीवर राहू लागली. ॲज अ स्टार्टेड फॉरेस्ट ती जंगले म्हणजे शेती करू लागली, पण ती डिक्लाइन झाली. काय कारण आहे? ड्यू टू ड्राय एन्व्हायरमेंट. म्हणल्यावर कसले एन्व्हायरमेंट आहे? कोरडं हवामान आणि कोरडं पर्यावरणामुळे काय घडलेलं आहे तर की ही जात नष्ट झालेली आहे. आता पुढचा हा 7वा मुद्दा क्लिअर झाला. 8वा, लिंबर बोन्स डेव्हलप. लिंबर नावाचा एक बोन्स आहे आणि याच्यावर एक जात तयार होते. ते नंतर सांगतो तुम्हाला. पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. डेव्हलप दे स्टार्टेड स्टँड एरेक्ट कोस्टर इन ग्रासलँड. बघा लिंबर बोन्स डेव्हलप झालं. आता ही नवीन जात तयार झाली. ही जात संपली आता. म्हटल्यावर इव्हॉल्युशन बघा एक काय होते स्पीसीज तयार होते त्यानंतर ती डिक्लाइन होते. लिंबर बोन्स तयार झाले नवीन जातीमध्ये आणि तयार झाल्यावर डेव्हलप दे स्टार्टेड स्टँड इरेक्ट पोस्चर इन ग्रासलँड. तो गवतामध्ये काय ताठ मानेनं उभं राहू लागला. तो गवतामध्ये काय झालं? ताठ मानेनं उभे राहू लागले. इरेक्ट पोस्चर इन ग्रासलँड म्हणजे गवतामध्ये तो काय राहिला? तो ताठ उभं राहू लागला. कशामुळे? लिंबर बोन्समुळे. पाठीच्या कणामुळे तो काय झाला? ताठ उभे राहू लागला. ते ग्रासलँड मध्ये गवतात मोठे मोठे जे गवत तयार होतं त्याच्यामध्ये तो उभे राहू लागला. तर ही नवीन जात तयार झाली. कळलं? फर्स्ट ह्युमन लाईफ ॲनिमल विथ इरेक्ट पोस्चर इव्हॉल्व्ड अबाउट 2 करोड इयर्स अगो. म्हणल्यावर पहिला मानव जो ताठ उभे राहू लागला ते किती वर्षापूर्वीचा होता? 2 करोड इयर्स अगो. म्हणल्यावर 2 करोड वर्ष लागली की हा इरेक्ट पोस्चरचा ह्युमन तयार होण्यासाठी.
काय हा झाला तुमचा 8वा मुद्दा. पुढचा 2च राहिला आता. फर्स्ट ह्युमन लाईक ॲनिमल विथ इरेक्ट पोश्चर इव्हॉल्व्ड हे झालं असतं. तर लास्ट 9वा 10वा घेतला आपण 10वा. फर्स्ट ह्युमन लाईक ॲनिमल इज रॅमापॅथिकस फ्रॉम ईस्ट आफ्रिका and they grown up more intelligent thus app in South Africa in 14 lakhs years ago. But first human like animal Rhamapithecus याचं पण नाव तुम्ही ऐकलंय की 4थीच्या पुस्तकामध्ये दिलं होतं. इन ईस्ट आफ्रिका आफ्रिकामध्ये रॅमापॅथिकस नावाचा हा पहिला माकडासारखा दिसणारा मानव तयार झाला, जो ताठ उभे राहू शकत होता, जो शेती करत होता, जो जमिनीवर राहत होता, ज्याचा ब्रेन इनलार्जमेंट झाला होता. ठीक आहे, हे सगळे कॅरेक्टर असलेला हा मानव तयार झाला लास्टला रॅमापॅथिकस नावाचा ईस्ट आफ्रिकामध्ये. ते ग्रोन अप, त्याची वाढ पूर्ण झालीच, पुढे वाढतच गेला. तो मोर इंटेलिजंट, हुशार होत गेला, अधिक हुशार होत गेला. दस ॲप इन साऊथ आफ्रिका, साऊथ आफ्रिकेपेक्षा हा जो मानव होता, जो काय होता रॅमापॅथिकस नावाचा, तो जो ग्रोन अप फास्ट होत होता, मोर इंटेलिजंट होता, हुशार होता अतिशय, तो साऊथ आफ्रिकाच्या मानवापेक्षा जास्त मोर इंटेलिजंट होता. आणि ते किती वर्षापूर्वीचा होता? 40 लाख वर्षापूर्वी. 40 लाख वर्षापूर्वीचा. काल म्हटल्यावर बघा, फक्त या रॅमापॅथिकस प्रजाती तयार होण्यासाठी कमी वेळ लागलेला आहे. करोडपेक्षा लाखामध्ये आलेला आहे. 40 लाख 40 lakhs years ago. तर हे झालं आज आपले 10 मुद्दे. ठीक आहे, तर मी तुम्हाला माहिती आहे की ज्याला समजलं नसेल दोनदा रिपीट करतो. ठीक आहे, ज्यांना समजलं नसेल त्यांनी पुन्हा एकदा बघा. ह्युमन इव्हॉल्युशन आज आपण बघितला आपल्या व्हिडिओमध्ये. मानवी उत्क्रांती. टेल ऑफ दिस monkey like animal of Africa disappeared about 4 crore years ago. म्हणजेच काय, जे माकडासारखा दिसणारा हा जो मानव आहे त्याची शेपूट नाहीशी होण्यासाठी किती वर्ष लागले? 4 करोड वर्ष लागले. आणि ते कुठं होते त्याचं राहणीमान? आफ्रिकामध्ये. राहणीमान कुठं होतं त्याचं? आफ्रिकामध्ये. पुढं द डेव्हलप ड्यू टू इनलार्जमेंट इन ब्रेन, आणि त्यांच्या मेंदूमध्ये विकास होत गेला. ठीक आहे, देअर हँड आल्सो इम्प्रूव्ड, मेंदूमध्ये विकास झाला म्हणल्यावर बॉडी पार्ट्स पण काय झालं त्याच्यामध्ये? इम्प्रूव्ह झालं, त्याचे हँड्स इम्प्रूव्ह झाले. दिस ॲप लाईक ॲनिमल रीच द साऊथ अँड नॉर्थ एशिया and finally evolve into gibbon and orangutan human. म्हणल्यावर हे जे तयार झालेले मानव आहेत, पहिले 2 कॅरेक्टर असलेले, ते नॉर्थ अँड साऊथ एशियामध्ये आले. आणि फायनली 2 थोडा जाती तिथे स्पेसिस तयार झाले. मंकी लाईक ह्युमनची गिबन आणि ओरँगटन त्याचं नाव आहे. ठीक आहे, पुढं तर हे 2 तुम्हाला माहितीच आहेत नाव. गोरिला अँड चिंपांजी फायनली इव्हॉल्व्ड अबाउट 2.5 करोड years ago. हे 2 शास्त्रीय नाव आहेत. हे तुम्ही बघा, शास्त्रीय नाव कुठले कुठले आहेत बघा. हे एक आहे, 2 3 4, त्यानंतर 5 काय शास्त्रीय नाव दिलेले आहेत. तर हे 2 किती वर्ष लागले? चिंपांजी आणि गोरिला ही स्पेसिस तयार होण्यासाठी 2.5 करोड years ago. म्हणजे 2 वर्ष लागले, करोड वर्ष. ओल्ड स्पेसिस ऑफ ॲप सीम्स टू बी डिफरंट वे. म्हणल्यावर हे जे जुने जाती होते ते काय आता वेगळे दिसू लागले. आणि त्याच्यामध्ये बदल किती होता? 2 करोड वर्षाचा. ते हॅड यूज देअर हँड मोर फॉर इटिंग फूड. ते काय करू लागले की अन्न पदार्थ खाण्यासाठी हातांचा वापर त्यांनी सुरुवात केला. आणि अदर वर्डसाठी तर आपल्याला येतं 4थीच्या टेक्स्टबुक मध्ये आपल्याला इतिहासाच्या पुस्तकामध्ये दिलं होतं हे की बाबा कसं ह्युमन इव्हॉल्युशन घडली. पण त्याच्यामध्ये आपल्याला समजण्यापुरतं, त्यावेळेच्या समजण्यापुरतं फक्त इन शॉर्ट त्यांनी एक्सप्लेन केलं होतं. पण या एक्सप्लेन मध्ये आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये हा ह्युमन इव्हॉल्युशनचा पॉइंट चालू केला आहे, अजून संपलं नाही. म्हणजे बघा किती डीप मध्ये 10वीचा पोर्शन दिलेला आहे. किती डीप मध्ये 10वीचा पोर्शन त्यांनी आपल्याजवळ दिलेला आहे. त्यावर या व्हिडिओमध्ये पण हा पॉइंट आपला कव्हर होत नाहीये. आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये हा पॉइंट आपला कव्हर होईल असं मी सांगत आहे. पण त्याच्यामध्ये पण बघायला पाहिजे की हा पॉइंट पुढच्या व्हिडिओमध्ये पण कव्हर होतो का. ठीक आहे, तर पुढचा दस ॲप स्टार्टेड लिव्ह ऑन लँड. तो काय करू लागला की जमिनीवर राहू लागला. जमिनीवर आदिवासाने सुरुवात केली. फॉरेस्ट स्टार्टेड डिक्लाइन ड्यू टू ड्राय एन्व्हायरमेंट. म्हणजे तिथे जंगले नष्ट झाली.
आणि जमीन नसकाली तरी जात पण नसलं. ठीक आहे, कशामुळे झाली रिझन विचारतील परीक्षेला की का याच्यामध्ये डिक्लाइन फॉरेस्ट डिक्लाइन झाले ह्यूमन इव्हॉल्युशन मध्ये ड्यू टू व्हॉट ड्राय एन्व्हायरमेंट. कोरडं हवामान तिथं असल्यामुळे कोरडं पर्यावरण असल्यामुळे तिथं काय घडलेलं आहे ते डिक्लाइन झालेलं आहे. Humber bones develop they started bones erect posture in grassland. ह्यूमर बोन्स नावाचा जो ह्यूमर बोन्स जो आहे जो ह्यूमन मध्ये तयार झाला याच्यानंतर ते काय झालेलं आहे इरेक्ट पोस्चर मध्ये तो उभा राहावा लागला इन ग्रासलँड. गवताळ प्रदेशामध्ये तो काय लागला ताठ उभा राहावा लागला. जसं आपल्या मानवामध्ये आपण बघतो फर्स्ट ह्यूमन लाईक ॲनिमल विथ इरेक्ट पोस्चर इव्हॉल्व्ड अबाउट 2 करोड इयर्स अगो. म्हणजे पहिला मानव जो तयार झाला जो प्राण्यासारखा दिसत होता म्हणजे माकडासारखा दिसत होता तो 2 करोड वर्षे लागली आणि त्याचं नाव होतं रॅम्पेथिकस. ते ईस्ट आफ्रिकामध्ये होतं. त्यांची वाढ होतच गेली आणि वाढ होत गेली ते मोर इंटेलिजंट बनले. कुणापेक्षा ते मोर इंटेलिजंट होते साऊथ आफ्रिकामध्ये असणाऱ्या माकडापेक्षा ह्यूमन पेक्षा ते काय होते मोर इंटेलिजंट होते 40 lakhs years ago. 40 lakhs years ago हे रॅम्पेथिकस नावाचा जो ह्यूमन तयार झाला आणि तो त्याचा कम्पेअर कशामध्ये केलेला आहे साऊथ आफ्रिकामध्ये दिसणाऱ्या मानवावर कम्पेअर केलेले आहे आणि ते 40 वर्ष त्याला लाख वर्ष लागलेले आहेत. तर ही आहे ह्यूमन इव्हॉल्युशन जे आपण पहिल्या याच्यामध्ये 2च मुद्दे याचे बघितले होते. पहिल्या याच्यामध्ये काय केलं होतं 2च मुद्दे याच्यामध्ये आपण क्लिअर केले होते. तर त्याच्या पुढचा हा आपण व्हिडिओ बघितला आज मध्ये. ठीक आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये काय तुम्हाला शंका जर असतील तर तुम्ही मला विचारा. तर याच्यामध्ये कुठलाही असा अवघड शब्द नाहीये. डिसॅकर म्हणजे नष्ट होणे. ठीक आहे, आता इनलार्जमेंट ब्रेन म्हणजे मेंदूचा विकास होईल त्याच्यामध्ये. ते काय 2 जातींचं नाव आहे त्याच्यामध्ये कुठलाही मिनिंग त्याच्यामध्ये नाहीये. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये पुढचा लिम्बर बोन्स एक सायंटिफिक काय बोन्स तयार होतात. ठीक आहे, ते तुम्हाला माहितीच आहे. रॅम्पेथिकस हा ते सायंटिफिक ह्यूमनचं नाव आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त ह्यूमन इव्हॉल्युशन हा पॉइंट घेतलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की गेल्या टेस्टमध्ये मी तुम्हाला फक्त 1 2 3 या पेजवर तुम्हाला टेस्ट घेतली होती. आता लोकल टेस्ट मागच्या पॉइंट्स ते एव्हिडन्स ऑफ इव्हॉल्युशन पासून पुढे जाईल. ठीक आहे, 1 2 3 पेज नंतर त्याच्यामध्ये सगळे पुरावे येतील. त्यानंतर कुठलाही एक कॉन्सेप्ट थिअरी येईल आणि त्याच्यानंतर हा जेव्हा व्हिडिओ पूर्ण होईल ह्यूमन इव्हॉल्युशनचा कॉन्सेप्ट जेव्हा पूर्ण संपून जाईल तेव्हा तुमची लास्ट टेस्ट म्हटल्यावर 2 टेस्ट या टॉपिकवर होणार आहे. जसं आपलं विज्ञान 1च्या सेकंड टॉपिकवर झाले होते. आता विज्ञान 2च्या पहिल्या टॉपिकमध्ये काय करायचं आपल्याला या पहिली टेस्ट तुम्ही चांगल्या प्रकारे दिलेल्या आहेत. आता 2 टेस्ट याच्यामध्ये होतील तुम्हाला. ठीक आहे, आणि या 2 टेस्ट मध्ये आपला हा पूर्ण चॅप्टर त्याच्यामध्ये कव्हर केला जाईल. हा पूर्ण चॅप्टर काय केला जाईल कव्हर केला जाईल. तर तुमच्या समोर हा जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्ही मला याची शंका विचारायची आहे. ठीक आहे.